नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री मैथमेटिक प्लस या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आता मैथमेटिकल लॉजिक, ठीक है, हा आपला मैथ्स मधला पहिला टॉपिक आहे, पहिला सेक्शन मधला, आणि तो खूप सोपा टॉपिक आहे। वेटेज पण याला जास्त लक्षात घ्या, ठीक आहे। आता यातले कोणते-कोणते पॉइंट करायचे आहेत आपल्याला ते पहिल्यांदा समजून घेऊयात। आता यातले बघा, लॉजिक मध्ये कुठले-कुठले पॉइंट आहेत, तर खूप महत्त्वाचा पॉइंट आहे ट्रुथ टेबल, की जो 99% चांसेस आहेत की येणारच, कुठला तरी एक प्रश्न ट्रुथ टेबलचा असणारच, लक्षात घ्या। मग मला तो तुम्हाला 3 मार्कचा विचारू द्यात, 4 मार्कचा विचारू द्यात किंवा 2 मार्कचा विचारू द्यात, पण ट्रुथ टेबलचा क्वेश्चन असणारच आहे, ठीक आहे। जास्त चान्सेस आहेत, लक्षात घ्या। जर कदाचित नसेल तर त्यातला कॉन्वर्स इनवर्स कॉन्ट्रापॉझिटिव्हमधला एखादा असणार, लक्षात घ्या। पण हे पण सोपं आहे, पण मॅक्सिमम तुम्हाला ट्रुथ टेबल विचारलं जाऊ शकतं। आता ट्रुथ टेबल म्हणजे काय, तर फक्त टेबल काढणं म्हणजे ट्रुथ टेबल आहे का? नाही। ट्रुथ टेबलमध्ये 3 क्वेश्चन्स येतात, लक्षात घ्या। पहिलं कन्स्ट्रक्ट ट्रुथ टेबल, एवढाच प्रश्न असतो, ट्रुथ टेबल तयार करा फक्त। मग त्याला आपण म्हणतो सिम्पल ट्रुथ टेबल, की ज्याच्यामध्ये तुम्हाला काय केलं जातं, तर एक स्टेटमेंट दिलं जातं पी ऑर क्यू अँड आर, ठीक आहे, आणि याचं ट्रुथ टेबल तयार करायला लावलेलं असतं, फक्त ट्रुथ टेबल तयार करायचं, ठीक आहे। मग त्या टाईपमध्ये एक क्वेश्चन आहे। त्यानंतर दुसरा क्वेश्चन तुम्हाला ट्रुथ टेबलवरतीच विचारला जातो, की ट्रुथ टेबलचं एक स्टेटमेंट या पद्धतीनं दिलं जातं, आणि काय म्हणतात, टेस्ट फॉर टाउटोलॉजी कॉन्ट्राडिक्शन और कंटिजन्सी, म्हणजे दिलेलं स्टेटमेंट हे टाउटोलॉजी आहे, कॉन्ट्राडिक्शन आहे का कंटिजन्सी आहे। आता टाउटोलॉजी म्हणजे काय, तर हे स्टेटमेंट सोडवल्यानंतर तुम्हाला जे काय आन्सर मिळेल, त्या आन्सरमध्ये जर सगळेच ट्रू असतील, सगळेच ट्रू असतील शेवटच्या कॉलममधल्या एंट्रीज, फायनल आन्सर, ठीक आहे, सगळं जर ट्रू असेल तर त्याला आपण काय म्हणतो, टाउटोलॉजी म्हणतो। सगळेच जर फॉल्स असतील तर कॉन्ट्राडिक्शन, म्हणजे शेवटच्या कॉलममधल्या एंट्रीज काय सांगा, सगळ्याच फॉल्स आहेत, तर त्याला आपण काय म्हणणार आहे, कॉन्ट्राडिक्शन म्हणणार आहे। आणि शेवटच्या कॉलममधल्या एंट्रीज ट्रू फॉल्स, म्हणजे दोन्ही मिक्स आहेत, किंवा असं आहे, लक्षात घ्या, की सगळे ट्रू आहेत आणि एकच कुठेतरी फॉल्स आहेत, तरीसुद्धा ते कशामध्ये येतं, कंटिजन्सीमध्ये येतं, लक्षात घ्या। म्हणजे लक्षात आलं का, की टाउटोलॉजी कॉन्ट्राडिक्शन कंटिजन्सी याच्यामध्ये तुम्हाला काय करतात ते, तर त्यापैकी कोणतं स्टेटमेंट आहे, ठीक आहे, हे विचारतात। मग त्यासाठी तुम्हाला ते पूर्णपणे इक्वेशन जे असेल ते सोडवावं लागणार आहे, आणि शेवटच्या कॉलममधल्या ज्या काय एंट्रीज असतील त्या एंट्रीजवरती डिपेंड आहे की तुम्हाला कोणता आन्सर इथं मिळेल। जर एंट्रीज सगळ्याच ट्रू आल्या तर टाउटोलॉजी, सगळ्याच फॉल्स आल्या तर कॉन्ट्राडिक्शन, आणि ट्रू फॉल्स एकत्र मिक्स आल्या तर कंटिजन्सी। क्लिअर इथपर्यंत, ठीक आहे। म्हणजे तुम्हाला ट्रुथ टेबल जर येत असेल तर सिम्पल ट्रुथ टेबल प्रमाणेच हे आहे, वेगळं काय नाही आहे, फक्त याच्यामध्ये आपण डिसाईड कशावरून करतोय, तर लास्ट कॉलमच्या एंट्रीजवरून डिसाईड करतोय, ठीक आहे, ओके। आणि आता लॉजिकल इक्विव्हॅलन्स, आता लॉजिकल इक्विव्हॅलन्स म्हणजे काय, तर तुम्हाला या पद्धतीचा प्रश्न तुम्ही बघितला असेल, बघा पी अँड क्यू ह्या 3 रेषामध्ये असतात आणि पी कंडिशनल क्यू, सपोज, चुकीचं हे माहिती आहे मला, तरीसुद्धा या पद्धतीनं तुम्हाला प्रश्न दिला जातो की प्रूव दॅट इट इज लॉजिकल इक्विव्हॅलन्स और व्हेरीफाय इट इज लॉजिकल इक्विव्हॅलन्स, म्हणजे काय, तर एल एच एसची जी काय व्हॅल्यू येणार आहे तीच व्हॅल्यू आर एच एसची पण आली पाहिजे। म्हणजे काय करणार तुम्ही इथं, तर या ठिकाणी तुम्ही ट्रुथ टेबल ड्रॉ करणार, ट्रुथ टेबल काढल्यानंतर तुम्ही ही पण व्हॅल्यू त्याच्यामध्ये काढणार, ही पण व्हॅल्यू त्याच्यामध्ये काढणार आहे, ठीक आहे। आणि त्या ट्रुथ टेबलमध्ये पी अँड क्यू जी काय व्हॅल्यू तुम्ही फाईंड केले त्याचा कॉलमचा नंबर, तुम्ही नंबर देणार आहे कॉलम, बघा या पद्धतीनं पी क्यू, पी अँड क्यू आणि पी कंडिशनल क्यू, ठीक आहे, या पद्धतीनं तुम्ही प्रश्न सोडवणार आहे, हे कॉलम असणार आहेत, लक्षात घ्या, ठीक आहे। मग या कॉलममध्ये तुम्ही काय करणार, तर नंबर देणार कॉलमला, कसे 1 2 3 4, ठीक आहे। आणि इथं बघा एल एच एस म्हणजे पी अँड क्यू कितव्या कॉलममध्ये, 3रा, आर एच एस म्हणजे पी कंडिशनल क्यू कितव्या कॉलममध्ये, 4th, आणि या पद्धतीनं तुम्ही काय करणार, 3रा कॉलममधल्या एंट्रीज आणि 4th कॉलममधल्या एंट्रीज जर सेम असतील तर दिलेलं स्टेटमेंट हे कसं असणार आहे, लॉजिकल इक्विव्हॅलन्स असणार आहे। मग हे पण फक्त तुम्हाला काय करायचं आहे, एकत्रितरित्या ट्रुथ टेबलच काढायचं आहे। फक्त तुम्हाला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे की जर, ठीक आहे, लॉजिकल इक्विव्हॅलन्स दिला असेल तर कॉलमला आपल्याला नंबर द्यायचे आणि इथं जे काय असेल त्याची व्हॅल्यू तुम्हाला त्या ट्रुथ टेबलमध्ये चेक करायचे कोणत्या कॉलममध्ये आहे, आणि ते दोन्ही कॉलम इक्वल आले पाहिजेत, तर ते लॉजिकल इक्विव्हॅलन्स आहेत। इक्वल म्हणजे काय, की याच्यामध्ये जर सगळं ट्रू आलं तर याच्यामध्ये पण सगळ्या व्हॅल्यू कशा आल्या पाहिजेत, ट्रू आल्या पाहिजेत। क्लिअर इथपर्यंत, ठीक आहे।
ओके म्हणजे हे लॉजिकल इक्विवेलेंस म्हणजे काय लक्षात आलं आणि हा टॉपिक खूप सोपा आहे त्यामुळे मी याचे रूल्स एक्सप्लेन केलेले नाही आहेत अँड ऑर ठीक आहे कंडिशनल बाय कंडिशनल निगेशन यांचे रूल एक्सप्लेन केलेले नाहीत कारण हे बऱ्यापैकी सगळ्यांना येणारच आहे ठीक आहे ओके आता जर हा प्रश्न त्याचबरोबर हा पण प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो आता हा प्रश्न तुम्हाला दोन मार्कला विचारतील तीन मार्कला विचारतील काय करायचं असतं या प्रश्नामध्ये किंवा या टाईपमध्ये तर तुम्हाला प्रश्न कसा विचारला जातो की एक स्टेटमेंट दिलं जातं एक सेंटेन्स दिलं जातं ते सेंटेन्स कशामध्ये असतं इफ आणि देनच्या फॉर्ममध्ये असतं कोणत्या फॉर्ममध्ये असतं इफ ठीक आहे आणि पुढं काय सांगा देन म्हणजे दोन स्टेटमेंट दिले जातात तुम्हाला आणि ते जोडले जातात इफ आणि देनने आता तुम्हाला माहिती आहे की लॉजिकमध्ये इफ आणि देन इफ देन ठीक आहे हे स्टेटमेंट जे काय आपण वापरतो याचा सिम्बॉलिक फॉर्म कसा होता तर बघा याचा सिम्बॉलिक फॉर्म रिप्रेझेंट करते इफ देनचं कंडिशनल ठीक आहे इफच्या पुढचा पार्ट देनपर्यंत म्हणजे हे पहिलं स्टेटमेंट असतं ज्याला की आपण काय म्हणतो पी पी हे स्टेटमेंट झालं आणि देनच्या पुढचा पार्ट शेवटपर्यंत ते स्टेटमेंट असतं क्यू तर क्यू म्हणजे हे स्टेटमेंट जर मला सिम्बॉलिक फॉर्ममध्ये रिप्रेझेंट करायचं असेल तर मी कसं करणार आहे पी कंडिशनल क्यू प्रमाणे रिप्रेझेंट करणार बरोबर आहे आणि पी कंडिशनल क्यू प्रमाणे रिप्रेझेंट केल्यानंतर एक लक्षात येतं का की पहिल्यांदा पी असेल नंतर क्यू असेल तर पीचा पार्ट इफच्या पुढे येतो क्यूचा पार्ट देनच्या पुढे येतो ठीक आहे मग याप्रमाणे जर तुम्ही या सिम्बॉलमध्ये बदल केले तर त्याप्रमाणेच स्टेटमेंटमध्ये पण काय होणार आहेत बदल होणार आहेत लक्षात घ्या समजतंय मग आता हा जर पॉईंट लक्षात आला असेल तुम्हाला तर आता कॉन्वर्स म्हणजे काय बघा दिलेला प्रत्येक स्टेटमेंट हे पी कंडिशनल क्यू याच फॉर्ममध्ये असणार आहे हे एक लक्षात ठेवायचं आता कॉन्वर्स म्हणजे काय तर कॉन्वर्स म्हणजे जर दिलेला स्टेटमेंट या फॉर्ममध्ये असेल तर कॉन्वर्सचा अर्थ असा की ते त्याच्या उलट असणार आहे म्हणजे काय क्यू कंडिशनल पी असणार आता मला सांगा कॉन्वर्समध्ये क्यू कंडिशनल पी म्हणजे काय तर त्या स्टेटमेंटमध्ये क्यू पहिल्यांदा आहे पी नंतर आहे म्हणजे इफच्या पुढं क्यूच्या स्टेटमेंटचा पार्ट येणार बरोबर आहे आणि देनच्या पुढं पीच्या स्टेटमेंटचा पार्ट येणार आहे फॉर एक्झाम्पल आपण एक्झाम्पल घेऊनच सांगूयात इफ मॅच विल बी कॅन्सल्ड देन इट रेन्स हे उलटं स्टेटमेंट आहे खरं इफ इट रेन्स देन मॅच विल बी कॅन्सल्ड असे पण आपण हे असं घेऊयात त्याचा अर्थ काय बघू नका इफ मॅच विल बी कॅन्सल्ड देन इट रेन्स ठीक आहे हे सपोज तुम्हाला हा क्वेश्चन दिला आहे त्यांनी मग आता कॉन्वर्स इनवर्स कॉन्ट्रापॉझिटिव्ह आपण कसं बघणार आहे समजून घ्या दिलेला स्टेटमेंट इफच्या पुढचा पार्ट देनपर्यंत पी म्हणजे पी बरोबर लिहिणार तुम्ही द मॅच विल बी कॅन्सल्ड पीचा पार्ट लिहिणार क्यू पुढं काय लिहिणार इट रेन्स ठीक आहे इट रेन्स म्हणजे हे दोन स्टेटमेंट तुम्ही सेपरेट केले कारण दोन स्टेटमेंट होते ते इफ आणि देननं जोडलेले ठीक आहे ओके आता आपल्याला दिलेलं स्टेटमेंट कोणत्या फॉर्ममध्ये पी कंडिशनल क्यू या फॉर्ममध्ये ठीक आहे आता कॉन्वर्स कॉन्वर्स म्हणजे काय क्यू कंडिशनल पी म्हणजे काय तर क्यू म्हणजे काय तर हा देनच्या पुढचा पार्ट असतो क्यू पी इफचा पुढचा पार्ट देनपर्यंत असतो पी ठीक आहे आणि आता जर क्यू पहिल्यांदा असेल पी नंतर असेल तर इफच्या पुढे येणार आहे क्यू देनच्या पुढे जाणार आहे पी मग कसं होणार इथं इफ इट रेन्स देन द मॅच विल बी कॅन्सल्ड काय केलं फक्त आपण स्टेटमेंट रिव्हर्स केलं कशाप्रमाणे सिम्बॉलिक फॉर्मप्रमाणे आणि दोन्ही पण लिहिणं गरजेचं आहे समजतं आहे ओके आता इनवर्स इनवर्स म्हणजे काय तर इनवर्स म्हणजे असं असतं निगेशन पी कंडिशनल निगेशन क्यू दोघांना निगेशन द्यायचं आणि ह्याच्या उलट करायचं निगेशनचा अर्थ स्टेटमेंटमध्ये नकार टाकणे लक्षात घ्या नॉट निगेटिव्हिटी ते दाखवतो लक्षात घ्या स्टेटमेंटमधली ठीक आहे आता निगेशनप्रमाणे हे स्टेटमेंट कसं येऊ शकतं तर बघा पीचा पार्ट पहिल्यांदा आहे पण निगेशनमध्ये क्यूचा पार्ट नंतर आहे पण निगेशनमध्ये मग आता हे कसं आपण वाचताना वाचणार आहे इनवर्ससाठी तर ते असं वाचणार इफ पीचा पार्ट हा आहे पण त्यामध्ये नॉट टाकायचं आहे इफ द मॅच विल नॉट बी कॅन्सल्ड इफ मॅच विल नॉट बी कॅन्सल्ड देन इट डज नॉट रेन्स हे झालं इनवर्स ठीक आहे आणि आता कॉन्ट्रापॉझिटिव्ह कॉन्ट्रापॉझिटिव्ह ह्याच्या उलट म्हणजे काय निगेशन क्यू कंडिशनल निगेशन पी जर तुम्ही हा सिक्वेन्स लक्षात ठेवला तर हे अवघड नाही आहे पण हा सिक्वेन्स लक्षात राहणं गरजेचं आहे कॉन्वर्स इनवर्स कॉन्ट्रापॉझिटिव्ह हे उलट झालं तर ह्या स्टेटमेंटमध्ये पण तुम्ही ज्या पद्धतीनं लक्षात ठेवले ते पण उलट होणार आणि तुम्हाला परीक्षेमध्ये असं विचारतात की फाईंड कॉन्वर्स अँड कॉन्ट्रापॉझिटिव्ह
त्यामध्ये थोडी जरी चूक झाली तरी तुम्हाला 0 मार्क मिळणार आहे. त्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवायचं, कॉन्वर्स इनवर्स कॉन्ट्रापॉझिटिव्ह, 3 स्टेटमेंट लिहायचे 3 मार्क मिळणार आहेत, 2 स्टेटमेंट लिहायचे 2 मार्क मिळणार आहेत, कसं पण विचारू द्या त्यांनी. ठीक आहे, ओके. आता कॉन्ट्रापॉझिटिव्हमध्ये काय की क्यूचा पार्ट इफच्या पुढे येणार आहे पण नकारामध्ये, आणि पीचा पार्ट देनच्या पुढे जाणार आहे नकारामध्ये, बरोबर, नॉटमध्ये. म्हणजे असं होणार, इफ इट डज नॉट रेन्स, इफ इट डज नॉट रेन्स देन द मॅच विल नॉट बी कॅन्सल्ड, देन द मॅच विल नॉट बी कॅन्सल्ड, हे झालं कॉन्ट्रापॉझिटिव्ह. क्लिअर इथपर्यंत? ठीक आहे, तुम्ही जर टेक्स्टबुकमध्ये बघितलं तर हे माझ्या मते एक्झाम्पल असेलच, शॉर्टमध्ये पण आहे, आणि कॉन्वर्स इनवर्स कॉन्ट्रापॉझिटिव्हचे जेवढे क्वेश्चन्स असतील टेक्स्टबुकमध्ये सगळे सोडवायचे, 3 मार्क आहेत, अतिशय सोपं आहे. ठीक आहे, किंवा ट्रूथ टेबलचे क्वेश्चन्स लक्षात घ्या, समजायला सोपं आहे, ज्यावेळेस तुम्ही ते सोडवता चुका त्यावेळेस लक्षात येतात, आणि येत असलं तरी 1 ते 2 वेळा तुम्ही प्रत्येक टाईप हा सोडवला पाहिजे, लक्षात घ्या. आत्ता जर सोडवलं, प्रॅक्टिस केली तर ते एक्झामला आठवणार आहे, एक्झामला नाही तर गोंधळ होणार. ते एक अँडची कंडिशन, ऑरची कंडिशन, निगेशनची कंडिशन, कंडिशनलची कंडिशन, बाय कंडिशनलची कंडिशन, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आठवल्या पाहिजे त्यावेळेस, येतं लक्षात? ओके, आता निगेशन, निगेशनमध्ये टाईप आहेत लक्षात घ्या, निगेशनचा क्वेश्चन तुम्हाला परफेक्ट करायचा आहे, निगेशन तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, जास्तीत जास्त तुम्हाला ते बी सेक्शनला विचारतील निगेशनचा पार्ट. ठीक आहे, मग निगेशनचा पार्टमध्ये कसं आहे, तर एक तर निगेशनच्या पार्टमध्ये सिम्बॉलिक फॉर्ममध्ये निगेशन आहे, ठीक आहे, किंवा तुम्हाला स्टेटमेंटमध्ये निगेशन आहे, मग तो जो काय पूर्णपणे पार्ट आहे. जर तुम्हाला सांगायचं झालं तर एक्झरसाइज 1.3 मध्ये बघा, सोडवून दिलेले एक्झाम्पल पेज नंबर 17 वरती, राईट द कॉन्वर्स इनवर्स कॉन्ट्रापॉझिटिव्ह, याच्यामध्ये आपण जे एक्झाम्पल घेतले, ठीक आहे, त्या पद्धतीने एक्झाम्पल त्यांनी 2 घेतलेत कॉन्वर्स इनवर्स कॉन्ट्रापॉझिटिव्हचे, ते तुम्ही बघू शकता, समजू शकता ह्या कंडिशन तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर. ठीक आहे, ओके, आता निगेशनचं पेज नंबर 16 या पेजवरती सॉल्ड एक्झाम्पलमध्ये आहे. सॉल्ड एक्झाम्पल का सांगतोय, कारण ते बघायला बरं पडतं आहे, तिथल्या इथे लगेच क्लिअर होणार आहे पॉईंट तो. ठीक आहे, म्हणजे आता इथे काय होतं बघा, राईट द निगेशन ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट. आता पहिला प्रश्न जर बघितला तर ऑल नॅचरल नंबर्स आर रॅशनल. ठीक आहे, मग आता समजून काय घ्यायचं आहे, निगेशनमध्ये 2 आहे लक्षात घ्या, स्टेटमेंटमध्ये जर तुम्हाला, निगेशनचं सांगतोय, स्टेटमेंटमध्ये जर तुम्हाला सुरुवात स्टेटमेंटची ऑल न होत असेल किंवा एव्हरी न होत असेल, ऑल आणि एव्हरी याने होत असेल, तर निगेशन करताना ऑल किंवा एव्हरीला रिप्लेस करायचं SOME समने, आणि त्या स्टेटमेंटमध्ये काय करायचं आहे, नॉट ॲड करायचं आहे. जर ऑलच्या किंवा एव्हरीच्या स्टेटमेंटमध्ये ऑलरेडी नॉट असेल तर समच्या स्टेटमेंटमध्ये तो नॉट काढायचा. म्हणजे काय, तर समचं स्टेटमेंट काय करतं, तर समचं स्टेटमेंट नकारार्थी वाक्य बनवतं, कुणाचं, ऑलचं, त्यामध्ये अर्थ बदलायचा नाही, तुम्हाला 2 शब्द बदलायचे आहेत, ऑल किंवा एव्हरी असेल तर समनं रिप्लेस करायचं, जर याच्या ह्या वाक्यामध्ये नकार नसेल तर नकार द्यायचा, नकार असेल तर तो काढायचा, निगेशन. मग आता तुम्हाला क्वेश्चन पेज नंबर सांगितले 16, त्याच्यावरती बघा, पहिलाच क्वेश्चन नंबर 2 आहे. ठीक आहे, त्यातला पहिला प्रश्न, ऑल नॅचरल नंबर्स आर रॅशनल, त्यात काय केलं बघा, त्यांनी ऑलला रिप्लेस केलं समने, बाकी काय बदललं आहे का, नाही. आणि पुढं बघा, त्यांनी नॉट रॅशनल्स केलं आहे, लक्षात घ्या, म्हणजे ऑलच्या वाक्यामध्ये नकार नसेल तर समच्या वाक्यामध्ये नकार येणार आहे, क्लिअर. किंवा आता त्याच्या खालचा स्टेटमेंट जर तुम्ही बघितलं तर सम स्टुडंट्स ऑफ क्लास 10th आर 16th year old, बरोबर का, मग आता समच्या जागेवर काय घेणार तुम्ही तिथं, त्यांनी काय केलं बघा, नो स्टुडंट ऑफ क्लास 11th 16th student, ठीक आहे, नो म्हटलं आहे त्यांनी, नो पेक्षा काय सांगा, तर त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, नोला नो घेण्यापेक्षा तुम्ही जर असं जरी घेतलं असतं की ऑल स्टुडंट्स, ठीक आहे, काय सांगा, ऑल स्टुडंट्स ऑफ क्लास 10th इज 16 year old, म्हणजे काय, तर त्या ठिकाणी काय केलं, ओके, 16 year old. आता मला सांगा, समच्या वाक्यात इथं नकार आहे का, नाही आहे, नॉट आहे का, नाही आहे, मग ऑलच्या वाक्यामध्ये इथं जर तुम्ही नो नो जे काय दिलं आहे त्यांनी, ठीक आहे, त्याला रिप्लेस करून जर तुम्ही असं लिहिलं असतं की ऑल स्टुडंट्स ऑफ क्लास 10th इज नॉट काय सांगा 16 year old, तरी सुद्धा स्टेटमेंट बरोबर आलं असतं, क्लिअर. मग एक साधा फॉर्मॅट काय, समला ऑल एव्हरीला रिप्लेस करायचं समने, ठीक आहे, या वाक्यात नकार असेल तर काय करणार तुम्ही, काढणार समच्या वाक्यात, ठीक आहे, आणि नसेल तर द्यायचा. आता समच्या वाक्यात नकार नसेल तर ऑलच्या वाक्यात नकार येणार आहे, लक्षात घ्या, नॉट, नकार म्हणजे लक्षात घ्या नॉट, निगेशन करतो स्टेटमेंट आपण या पद्धतीनं. किंवा खाली सिम्बॉलिक फॉर्ममध्ये पण त्यांनी दिले बघा की N+8 > 11,
मग ते काय करू शकता तुम्ही निगेशन साठी पूर्णपणे सिंबॉलिक फॉर्म मध्ये हे बघा उलटा ए असतो त्याला आपण रिप्लेस करतो उलट्या ई ने, म्हणजे उलटा ए असेल तर निगेशन मध्ये त्याला रिप्लेस करतो उलट्या ई ने, ठीक आहे। त्याला आपण काय म्हणतो, क्वांटिफायर्स म्हणतो, लक्षात घ्या क्वांटिफायर्स आहेत ते सगळे। म्हणजे याचा अर्थ काय असतो, ऑल, याचा अर्थ काय असतो तर सम असतो, लक्षात घ्या, ठीक आहे। या पद्धतीनं आहे, लक्षात घ्या जर समजून घ्यायचं झालं तर। मग बघा क्वेश्चनमध्ये तुम्ही बघितलं तर उलटा ई असेल तर सोल्युशनमध्ये येताना त्यांनी उलटा ए दिलेला आहे, आणि इथं काय दिलं आहे त्यांनी, नेक्स्ट थर्ड क्वेश्चन आहे, एन प्लस एट ग्रेटर दॅन इलेवन असेल तर एन प्लस एट लेस दॅन ऑर इक्वल्स टू इलेवन केलं आहे, किंवा ते असंही चाललं असतं एन प्लस एट ग्रेटर दॅन नॉट ग्रेटर दॅन, म्हणजे ग्रेटर दॅनचं साईन जे त्याच्या पुढं नॉट जर तुम्ही त्या साईनच्या पुढं जर दिलं असतं, म्हणजे असं एन प्लस एट ग्रेटर दॅन आहे बरोबर इलेवन, तरी तर फक्त नॉट जरी केलं असतं तरी चाललं असतं, दोघांचा अर्थ किंवा दोन्ही पण जे काय सोल्युशन्स आहेत ते बरोबर आहेत, क्लिअर। निगेशनचा विषय चालला आहे आपल्या लक्षात घ्या। आता त्यानंतर पुढचा पण क्वेश्चन बघा, ई असेल तर त्याला रिप्लेस कशाने करणार आहे, उलट्या ए न रिप्लेस करायचं, ठीक आहे। म्हणजे हे क्वेश्चन्स तुम्ही परफेक्ट करू शकता, त्याच्या रिलेटेड एक्झरसाइज 1.3 पण तुम्हाला कम्प्लीट करायचा आहे, खूप महत्त्वाचं आहे आणि खूप लिमिटेड पोर्शन आहे त्यामुळे तुम्हाला तो कव्हर होऊ शकतो, ठीक आहे, ओके। म्हणजे आता निगेशनचा पण पार्ट लक्षात आला असेल, त्यानंतर ट्रूथ टेबल, ट्रूथ टेबलचा पार्ट परफेक्ट करा, सोडवा एक्झाम्पल पुन्हा एकदा न बघता, बरोबर येतात का चेक करा, गडबडीमध्ये भरपूर चुका होऊन जातात, ठीक आहे। त्यामुळे ते जरा प्रॅक्टिसचा पार्ट आहे जो आपल्याला केलाच पाहिजे, तिथं पर्याय नाही आहे, ओके। इथंपर्यंत लक्षात आहे, त्यानंतर निगेशनचे भरपूर क्वेश्चन्स आहेत बघा, 1.3 एक्झरसाइज परफेक्ट करायचा आहे तो पूर्ण सॉल्व्ड अनसॉल्व्ड, त्यातले आहे तसे क्वेश्चन्स येणार आहेत, आणि शेवटला विदाउट युजिंग ट्रूथ टेबल, तर हा जो पॉईंट आहे ना तो करून जावा, ठीक आहे। कारण त्यांनी क्वेश्चन बँकमध्ये पण हा प्रश्न दिलेला आहे, ठीक आहे, काही पेपर्स बघितले त्याच्यामध्ये पण हा क्वेश्चन होता, जेवढे पेपर मी बघितले त्यामध्ये, ठीक आहे। त्यामुळे जरी हा ॲप्लिकेशन बेस्ड पॉईंट वाटत असला तरी करून जावा, लक्षात घ्या। परीक्षेमध्ये आला नाही आला तो दुसरा प्रश्न आहे, पण आत्तापर्यंतच्या एक्झाममध्ये तो विचारलेला आहे, ठीक आहे। आणि विदाउट युजिंग ट्रूथ टेबल इथं त्यांनी क्वेश्चन्स दिलेले आहेत, लक्षात घ्या, पेज नंबर 20 जर तुम्ही बघितलं प्रू दॅटची गणितं देतात ते विदाउट युजिंग ट्रूथ टेबल, ठीक आहे। मग पेज नंबर 20 त्यांनी तिथं लॉचा वापर करून हे आपल्याला सोडवायला सांगितलं, ट्रूथ टेबलचा वापर करून नाही, म्हणजे आपण जे लॉजिकल इक्वॅलन्स म्हणतोय ना, ठीक आहे, त्या पद्धतीने नाही सोडवायचं, लॉचा वापर करून। मग पेज नंबर 20 त्यांनी तीन एक्झाम्पल सोडवून दिलेत, किंवा 1.4 त्यांनी विदाउट युजिंग ट्रूथ टेबलचं सांगितलेलं आहे, ठीक आहे। मग तो पेज नंबर किती सांगतो तुम्हाला, 20 आणि 21, तो विदाउट युजिंग ट्रूथ टेबलचा प्रश्न आहे, तो परफेक्ट सोडवायचा आपल्याला, म्हणजे लॉजिक तुम्हाला परफेक्ट करायचं आहे ना, तर हे सगळे पॉईंट जर परफेक्ट असतील तर तुम्हाला खूप सोपा टॉपिक जाणार आहे, एकही मार्क जाणार नाही। त्याचबरोबर 1.1 एक्झरसाइज राहिला आहे जो सोपा आहे, लक्षात घ्या, बऱ्यापैकी सगळ्यांना जमणार तो, काय प्रॉब्लेम नाही, दोन मार्कसाठी तो खूप सोप महत्त्वाचा एक्झरसाइज आहे। कुठला, 1.1, ज्याच्यामध्ये तुम्हाला काय विचारू शकतात, 2 क्वेश्चनमध्ये किंवा बी सेक्शनमध्ये त्याच्यावरती प्रश्न येऊ शकतो, किंवा ट्रूथ व्हॅल्यू फाईंड करा, किंवा तुम्हाला MCQ त्याच्यावरती MCQ येऊ शकते। आणि सगळ्यात महत्त्वाचं, MCQ ज्या काय आपण प्रिपेअर करणार आहे त्या सगळ्या MCQ तुम्हाला तुमच्या टेक्स्टबुकमध्ये ज्या मागच्या साईडला मिसलिनियसमध्ये दिलेले आहेत त्या सगळ्या MCQ परफेक्ट करायच्यात। खूप चान्सेस आहेत की त्यातीलच MCQ येणार आहेत, टेक्स्टबुकमध्ये मिसलिनियसमध्ये जे काय मागच्या साईडचे MCQ आहेत त्या, ठीक आहे, किती असतील तेवढ्या, डिलेटेड पोर्शन फक्त जरा बघायचं व्यवस्थित, आणि त्या MCQ प्रत्येक टॉपिकचे MCQ क्लिअर करा, तर बऱ्यापैकी तुम्हाला त्याच MCQ दिसू शकतात बोर्डच्या पेपरला, खूप चान्सेस आहेत, लक्षात घ्या, ठीक आहे। आता लॉजिकमधले पॉईंट्स पुन्हा एकदा रिवाइज करूयात, कोणते सांगा, सिम्पल ट्रूथ टेबल, टॉटोलॉजी कॉन्टिजन्सी, लॉजिकल इक्विवेलेंस, कॉन्वर्स इनवर्स, कॉन्ट्रापॉझिटिव्ह, हा पूर्ण 3 प्रश्न आहे, 3 ते 4 प्रश्न आहे, याच्यावरती 3 ते 4 प्रश्न येणार आला तर, याच्यावरती 3 किंवा 2 प्रश्न येणार आहे। निगेशनचा प्रश्न तुम्हाला आला तर 2 किंवा 3 लिहू शकतो, मॅक्सिमम 2 लिहू शकतो निगेशन, पण विदाउट युजिंग ट्रूथ टेबल मात्र तुम्हाला 4 पण येऊ शकतं आणि 3 पण येऊ शकतं। जेवढी एक्झाम्पल आहेत ना टेक्स्टबुकमध्ये सगळे विदाउट युजिंग ट्रूथ टेबलचे परफेक्ट करायचे आहेत आपल्याला, ठीक आहे, लॉचा वापर करून। लक्षात आले लॉजिकमध्ये काय करायचं आहे, थोडक्यात एवढ्या सगळा पार्ट जर तुम्ही कव्हर केला तर लॉजिक खूप सोपा जाणार आहे, सोपा टॉपिक आहेच ऑलरेडी, ठीक आहे। म्हणजे एका दिवसात आपल्याला आता हे लॉजिक पण करायचं आहे, त्याचबरोबर मॅट्रिक्स पण उरकायचं, लक्षात घ्या, ठीक आहे, मॅट्रिक्सचा पण पार्ट तुम्हाला परफेक्ट करायचा आहे। म्हणजे एका दिवसात जर तुम्ही लॉजिक आणि मॅट्रिक्सचे रिव्हिजन करत असाल तर तुम्हाला ते सोपं जाणार आहे, लक्षात येतं आहे। सांगितलेले सगळे पॉईंट, सगळे एक्झरसाइज रिपीट सोडवा, टेक्स्टबुक क्लिअर ठेवा,
सॉल्ड एक्झाम्पल सगळ्यात महत्त्वाचं बघा, सॉल्ड एक्झाम्पल तिकडे आपण लक्ष देत नाही, त्याच्यामध्ये एखादा वेगळा पॉईंट दिलेला असतो जो तुम्हाला मिसलेनियस मध्ये पण दिसणार नाही आणि एक्झरसाइज मध्ये पण दिसणार नाही, पण ते एक्झामला येऊ शकतं, मग ते पटकन लक्षात येत नाही कारण आपण सोडवतो एक्झरसाइज फक्त, लक्षात घ्या. मग सॉल्ड एक्झाम्पल फक्त बघायचे व्यवस्थित, जमत असेल ठीक, नसेल जमत सोडवून काढायचं, ठीक आहे. मग आता लॉजिकमधले महत्त्वाचे पॉईंट्स लक्षात आले असतील, तुम्हाला मी सांगितलेत एक्झरसाइज कसं सोडवायचं ते पण सांगितलं आहे, आणि याच्यावरती जुने व्हिडिओ पण आहेत लक्षात घ्या आपल्या चॅनलवरती जर तुम्हाला बघायचे असतील तर. आता त्याच्यामध्ये मी ओव्हरऑल सगळंच घेतलेलं आहे, पण रिलेटेड पार्ट सोडून तुम्ही बघू शकता ना, कारण मी निगेशनचे पण त्यामध्ये व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. फक्त तुम्हाला काय करावं लागेल, तो जुना व्हिडिओ लक्षात घ्या, ठीक आहे, सी ई टीसाठी बनवलेला आहे, पण एक्सप्लेन मात्र व्यवस्थित केलेलं आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे थेरॉटिकल. मग त्याच्या लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, ते नक्की बघा, तिथं लक्षात येऊ शकतं की तुम्हाला चेंजेस कसे करायचे आणि काय करायचे, ते वेगवेगळे व्हिडिओ आपण तयार केलेले, ठीक आहे. फक्त रिलेटेड पार्ट जो असेल स्विचिंग सर्किटचा असेल, ठीक आहे, किंवा अजून तुम्हाला माहिती आहे ॲप्लिकेशन बेसिस, ते सगळे पार्ट तुम्हाला काय करायचे स्किप करायचे फक्त, बाकी जे गरजेचं आहे तेवढंच घ्यायचं, ठीक आहे. मग आता याप्रमाणेच अजून आपण लाईन प्लेनचे पण व्हिडिओ टाकलेले दिलेले आहेत, त्याचबरोबर व्ही आय एम पी थेरम्सचे व्हिडिओ तयार आहेत लक्षात घ्या, की ज्याचं वेटेज 14 मार्क आहे लक्षात घ्या, आणि ते येतातच, असे थेरम आहेत ते येतातच, मॅक्सिमम येतातच. आतापर्यंतचे पेपर जर बघितलेत तर ते 100% तुम्हाला थेरम दिसणार आहेत, म्हणजे सगळे थेरम घेतलेले आहेत. त्याची प्लेलिस्ट तयार आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, बघितले नसेल तर ते नक्की बघा, ठीक आहे. आणि हा टॉपिक परफेक्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.